बाई ग कस करमत नाही ग बाई ग. माझ्या गाण्याकडे जाऊ नका. या गाण्यावरती अमृताला ज्याने दिलखेचक अदा करायला लावल्या अशा आशिष पाटलांनी आज कुडाळमध्ये देखील तशीच धूम मचवली. थेट जाऊया आशिषकडे. आशिषजी नमस्कार. नमस्कार. कुडाळ गाजवलात आज. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद तुम्ही इथे आल्याबद्दल. कारण की मला असं वाटतं कुडाळमध्ये ही माझी पहिलीच वेळ आहे जिथे मी असा एक कार्यक्रम घेऊन आलो जो सुंदरी आमचा माझा स्वतःचा एक कार्यक्रम आहे. सो तुम्ही त्या कार्यक्रमाला आलात आणि हजेरी लावली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एकूणच सुंदरी हा जो तुमचा कार्यक्रम आहे त्याचा ओरिजिन किंवा त्याचा बेस काय आहे हे सगळं तुम्ही त्याच्यामध्ये विशद केलेलंच आहे. परंतु इतक्या सुंदर पद्धतीने खूप छोट्या थोडक्या वेळात सगळं उलगडलं. कसं काय जमलं? मला वाटतं की बऱ्याच वर्षापासून ही कल्पना होती की असं काहीतरी करायचं. कारण की मी लावणी बऱ्याच वर्षापासून आत्मसात केलेली आहे. पण खूप लोकांचा हा प्रश्न असतो की मग लावणी कुठल्या काळातून आली, मग कशी आली, मग ती लावणी विक्षिप्तच आहे किंवा लावणीचे ना वेगवेगळे प्रकार आहे ते आम्हाला आवडत नाही किंवा अजूनही लोक नाकं फोडतात लावणी केल्यावरती. सो कुठेतरी ती कथा मांडायची होती. त्याच्यासाठी मी 3 वर्षापूर्वी एक सुंदरी नावाचं गाणं बनवलं होतं ज्याच्यामध्ये माझा असा हट्ट होता की पहिल्यांदा पुरुष नाचेल, पुरुष हा कलाकार. आणि मला वाटतं प्रॉपर जेव्हा ते गाणं आलं बाहेर तेव्हा खूप लोकांनी त्याला वाव दिला. कारण त्या गाण्यातली मुळात थीम आम्ही केली होती की कथकचे जे पदन्यास जे बोल असतात आणि लावणीचा जो ठेका आहे तो कसा एकत्र आणायचा. कारण की जेवढा अभ्यास मी केला मला वाटतं की जे कोणी लावणी कलाकार पूर्वी असायच्या त्यांची शिकवण कथक कलाकाराकडून असायची. सो कुठेतरी लावणी आणि कथक एकमेकांशी खूप जोडल्या गेलेल्या आहेत. आणि जसं मी नेहमी म्हणतो आणि मी अजूनही म्हणत राहील की मला वाटतं कथक ही लावणीची आई आहे. सो मला वाटतं कुठेतरी तो थोडा तरी आईचा अंश आपल्या लेकीमध्ये उतरतोच म्हणून आपले हस्तक किंवा पदन्यास हे बऱ्यापैकी सेम असतात. सो मला वाटतं ही कल्पना तशी ती आली आणि मग माझे जे मित्र आहेत सुशील पाटील म्हणून त्यांनी ती खूप छान गुंफली शब्दांमध्ये आणि मग ती आम्ही त्याला पूर्ण एक प्रॉपर एक एक रेकॉर्ड बनवला त्याचा ज्याच्यामध्ये आमचेच आवाज आहेत, माझा आवाज आहे, सुरेश टिळक यांचा आवाज आहे कलाकार आणि सुकन्या गायन यांचा आवाज आहे, ऋतुजा जुन्नरकरीचा आवाज आहे लावणीसाठी. सो मला वाटतं असे प्रत्येकाचे आम्ही आवाज घेऊन मग तो अभ्यास करून आम्ही 1 महिना 2 महिना ह्याची पूर्ण तयारी केली. आणि आमचा पहिला कार्यक्रम अर्थात नीता मुकेश अंबानी कल्चर सेंटरला झाला होता आणि आमचा दुसराच कार्यक्रम आहे जो कुडाळला झाला आहे. सो आम्ही खूप आनंदित आहोत कारण की ती एनर्जी तीच आहे. कारण म्हणतात ना की प्रेक्षकांना काय नवीन द्यावं हा नेहमी हट्ट असतो. सो तसाच मी परत घेऊन आलो. मला वाटतं नक्कीच सिंधुदुर्गची जनता ही कलासक्ता आहे, कलावेडी आहे. त्यामुळे आजचा जो रिस्पॉन्स आहे तो तुम्हाला एकदम मार्वलस वाटलाच असेल. परंतु तुमच्या ट्रूपमध्ये कुडाळची देखील किंवा सिंधुदुर्गची देखील एक कन्या सामील झालेली आहे. या अनुषंगाने सिंधुदुर्गातल्या अशा अनेक तरुणांना, युवतींना की ज्यांना अशा पद्धतीने पुढे जायचं आहे, काय सांगता? मला वाटतं की जशी कुडाळची दीक्षा नाईक आमच्या ग्रुपमध्ये आहे. मी या कार्यक्रमासाठी ऑडिशन्स घेतल्या होत्या प्रॉपर ज्याच्यामध्ये आम्ही सिलेक्शन प्रोसेस ठेवलं होतं. कारण मला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात अशा बऱ्याच उत्तम कलाकार आहेत ज्यांना कदाचित प्लॅटफॉर्म मिळत नसेल. पण ह्या कार्यक्रमासाठी आम्ही म्हणजे 8 लावणी नृत्यांकडे त्याच्यातून 4 आम्ही नवीन मुली घेतल्या होत्या. बाकी 4 माझ्या रेग्युलर जे स्टुडंट्स आहेत ते असतातच. सो या 4ची निवड आम्ही जवळपास 50 ते 60 मुलींमधून केली होती. त्याच्यात एक दीक्षा होती. आणि नवीन कलाकार मला एवढंच सांगायचं वाटतं की किती केलं ना तरी पाश्चात्य ते पाश्चात्य आहे. म्हणजे आपण बरेच पाश्चात्य नृत्य ॲडॉप्ट करतो. पण मला वाटतं कुठल्याही ह्याला माझा विरोध नाही आहे. पण शेवटी जे आपलं आहे ते आपलं आहे. शेवटी ही कला आपली आहे, ही आपली शान आहे. आणि कुठेतरी जर त्याचा तुम्ही प्रॉपर पॅशनेटली अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला संधीही मिळू शकते वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये. कारण की मला असं वाटतं की आज प्रत्येक कलाकार हा पॅशननी जर नाचायला लागला ना किंवा पॅशनेटली काय करायला लागला तर तो कुठेतरी पोचू शकतो. पण आजकाल खूप न्यू जनरेशन रीलमध्ये अडकली आहे किंवा रिअल वर्ल्ड विसरली आहे. तर त्यांना कुठेतरी मला हे सांगायचं आहे की रील जग सोडून रिअल जगमध्ये नाचण्याचा प्रयत्न करा. कारण की जो रिअल जगमध्ये नाचतो तो मला वाटतं खराखुरा एक कलाकार होऊ शकतो. नक्कीच. आज तुम्ही सिंधुदुर्गात आलेत. सिंधुदुर्गातलं एकूणच इथलं हे कल्चरल वातावरण बघून तुम्हाला काय वाटतं? मला वाटतं सिंधुदुर्गमध्ये हे मी पहिल्यापासून ऐकून आहे की कल्चरली इथे खूप कार्यक्रम होत असतात. म्हणजे जसं माझे आवडते नेहमी मी वस्त्रहरण खूप पूर्वी पाहिलं होतं. सो मला तेव्हा ते इतकं आवडलं होतं की तेव्हा मला कळलं होतं की सगळी कलाकार मालवणची आहेत किंवा सिंधुदुर्गमधली आहेत. आणि तेव्हा मला जाणवलं की जेव्हा मी ह्या भागातला अभ्यास केला की इथे प्रत्येक घरात एक कलाकार आहे, वेगवेगळी कला सादर करतो. मग ते सोंग घेणं असो किंवा नृत्य असो किंवा नाट्य असो सगळं करतात. सो मला वाटतं ह्या कलामय सृष्टीमध्ये किंवा ह्या कलामय शहरात येऊन आम्ही अजून कलामय झालो मला वाटतं.
वाटतं. आणि आज प्रेक्षकांचा हो तो प्रतिसाद बघून म्हणजे मला खूप भारून आलं, कारण की एका कलाकाराला ना आम्ही टी व्हीवर तर नाचत असतो, पण कुठेतरी समोर जेव्हा लाईव्ह परफॉर्मन्स होतो आणि समोरचे प्रेक्षक टाळ्या वाजवतात ते जास्त मनाला लागतं मला असं वाटतं. आणि कुठेतरी आम्ही ते जगण्याचा प्रयत्न करतोय. सो खरंच खूप मजा आली आज इथे. नक्कीच. याच्या पुढे सिंधुदुर्गातल्या अशा युवकांना युवतींना की ज्यांना या वाटेवरती पुढे जायचंय, काय करण्याचं तुमचा मानस आहे? मला असं वाटतं की असे बरेच कलाकार मी मागच्या वेळेस पण आले होते एका कार्यक्रमामध्ये, खूप उत्तम उत्तम नर्तिका आहेत, नर्तक आहेत. माझा हट्ट एवढाच असेल की त्याच्यातून पण कसे मी उत्तम उत्तम कलाकार घडू शकेल, कारण की मला असं वाटतं प्रत्येकाला एक प्लॅटफॉर्मची गरज असते, एखाद्या मंचाची गरज असते, किंवा मी म्हणेल एखाद्या गायडन्सची गरज असते, कारण की आजकाल उत्तम गायडन्स मिळणं हे खूप कठीण झालं आहे मला असं वाटतं. सो ते मिळणं कितपत मी करू शकेल हे माझ्यापरीने मी प्रयत्न करेल, आणि बाकी तुमचा आशीर्वाद हवा आहे बस मला वाटतं. आशीर्वादावरून मला आठवलं, मी तुमचे बरेच असे म्हणजे 500 व्हिडिओ बघितलेले आहेत. टिटवाळ्याच्या बाप्पाचा आशीर्वाद मिळालेला आहे तुम्हाला. असाच आशीर्वाद म्हणजे गणपती हे कोकणचं दैवत आहे, हा आशीर्वाद इथल्या मुलांना मिळावा, तुमच्या रूपाने मिळावा, काय सांगा? मला वाटतं की बाप्पा सगळ्यात कार्याचं सुरुवात आहे, सगळ्या कार्याचा शेवट आहे माझ्यासाठी. आणि बाप्पाचरणी हीच प्रार्थना आहे की असे उत्तम उत्तम कलाकार माझ्याकडून घडवावी. आणि असा त्यांनी एक काय म्हणतो ना, त्यांनी मला वाटतं एक मला त्या कारणासाठीच मला वाटतं पाठवलं इथे, की माझ्याकडून उत्तम उत्तम काहीतरी देणगी मिळावी कलाकारांना आणि त्याच्याकडून ते उत्तम कलाकार घडावे. सो कुठेतरी माझा हा हट्ट आज असेल की मी ही जी कला आहे ही नवीन पिढीला कितपत देऊ शकतो आणि त्या पिढीने ती जोपासावी, हाच माझा हट्ट असेल. आता तुमची हे झाली, आत्ताचा जो काही कार्यक्रम आहे तो झाला, व्हॉट नेक्स्ट? मला वाटतं की बरेच उत्तम उत्तम माझे प्रोजेक्ट्स यावर्षी येत आहेत. जसे कलाकार आम्ही असतो की आम्ही सांगत नाही जोपर्यंत कार्यक्रम येत नाही तोपर्यंत, कारण थोडीशी नजर लागण्याचा भीती असते. पण बरेच कार्यक्रम होणार आहेत उत्तम उत्तम. आणि आमचा हाच शो सुंदरी जो शो आहे, आम्ही ह्याचं एक USA टूर पण करतो आहे लवकरच जुलैमध्ये, ज्याच्यामध्ये अमृता खानविलकरजी पण या टूरचा भाग असणार आहे. सो हाच कार्यक्रम आम्ही USAच्या लोकांना, म्हणजे तिकडचे जे मराठी मंडळ आहे किंवा तिकडचे जे खूप उत्तम लोक आहेत ज्यांना ही कला बघायची, त्यांच्यासाठी आम्ही घेऊन चाललो आहे. सो मला वाटतं लावणी परदेशी जाणं हे खूप गरजेचं आहे, कारण की आपलं हे तिकडे दाखवून हक्कानी की बघा आमच्यासारखं कोणी करू शकत नाही. सो ती मजा एक वेगळी असणार आहे मला वाटतं. आज 11 मे, आजचा जो दिवस आहे हा मातृदिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या आईबद्दल सुद्धा तुम्ही खूप सुंदर सांगून गेलाय. आजच्या दिवशी काय सांगता? मला वाटतं आजचा कार्यक्रम हा आमच्या सगळ्या मातृत्वालाच आम्ही अर्पण केला होता. सगळ्या ज्या मुली आहेत, आमच्याकडे काही आया पण आहेत ज्या परफॉर्मन्स करतात, ज्यांना मुलं आहेत. सो कुठेतरी मला वाटतं की जसं म्हणतात की आई हा पहिला गुरु असते, तर माझ्यासाठी पण माझ्या आईनीच मला जे काय आहे आज मी ते आईमुळे आहे. आणि आज या मातृदिनानिमित्त हा कार्यक्रम मला करता आला सुंदरी, कारण की आपल्या आयुष्यातली सगळ्यात पहिली सुंदरी आपली आई असते मला वाटतं. सो त्या सुंदरीसाठी मी हे अर्पण करेल. आणि खूप बरं वाटतं आज की ह्या दिवशी आम्ही हा कार्यक्रम केला आहे. सो खरंच खूप धन्यवाद. मला वाटतं रवी कुळाकरांचे आणि चिमणी पाखरे या पूर्ण ऑर्गनायझेशनचे, ज्यांनी त्यांच्या सगळ्या टीम मेंबर्स आणि मागे सगळ्या लोकांनी ज्यांनी हातभार लावलेत की हा कार्यक्रम आजच्या दिवशी घडून आणला मला वाटतं. नक्कीच. एकूणच सुंदर कार्यक्रम केला, सुंदर परफॉर्मन्स. तुमच्याकडून असेच उत्तम उत्तम कार्यक्रम उत्तरोत्तर होत राहोत अशी आपण परमेश्वराकडे प्रार्थना करू. आणि आय विश यू ऑल द बेस्ट. खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही सुद्धा कोकण साद हे कार्यक्रम बघत राहा, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा. आणि भेटूया लवकरच पुन्हा एकदा सिंधुदुर्गमध्ये. सो खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. थँक्यू.